शब्द योगी अव्यय। वाक्यामधील जे शब्द स्वतंत्र न येता नामासोबत जोडून येतात आणि या दोन्ही शब्दांचा मिळून तयार होणारा संयुक्त शब्द त्याच वाक्यामधील इतर शब्दांशी असलेला संबंध दर्शवितो, या जोडून येणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यये असे म्हणतात। उदाहरणार्थ, सायंकाळी मुले घराकडे गेली। शेतकरी दुपारी झाडाखाली विश्रांती घेत होता। आमच्या शाळेसमोर एक फुलबाग आहे। गुरुजी फळ्याजवळ उभे राहून शिकवत होते। शब्दयोगी अव्ययांची वैशिष्ट्ये। शब्दयोगी अव्यये मुख्यतः नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येतात, पण कधीकधी ती क्रियापदे व क्रियाविशेषणे यांना सुद्धा जोडून येतात। शब्दयोगी अव्यय ज्या शब्दांना जोडून येते त्या शब्दाचा त्याच वाक्यातील दुसऱ्या शब्दाशी संबंध दाखवते। शब्दयोगी अव्ययांमध्ये लिंग वचन विभक्तीनुसार कोणताही बदल होत नाही। शब्दयोगी अव्यये शब्दाला जोडून येताना त्यांच्या मागील शब्दाचे सामान्य रूप होते। शब्दयोगी अव्यय व त्यांचे प्रकार। कालवाचक, पूर्वी पुढे आधी नंतर पर्यंत पावेतो। गतिवाचक, आतून खालून मधून पर्यंत पासून। स्थलवाचक, आत बाहेर मागे पुढे मध्ये अलीकडे समोर जवळ ठाई पाशी नजीक। करणवाचक, मुळे योगे करून कडून द्वारा करवी हाती। हेतुवाचक, साठी कारणे करिता अथा प्रीत्यर्थ निमित्त स्तव। व्यक्तिरेखावाचक, शिवाय खेरीज विना वाचून व्यतिरिक्त परता। तुलनावाचक, पेक्षा तर तम मध्ये परिस। योग्यतावाचक,
योग्य सारखा समान सम सयान प्रमाणे बरहुकुम। कैवल्यवाचक मात्र ना पण फक्त केवळ। संग्रहवाचक सुद्धा देखील ही पण बारीक केवळ फक्त। संबंधवाचक विषयी विषी। सहचर्यवाचक बरोबर सह संगे सकट सहित रावे निशी समवेत। भागवाचक पैकी पोटी आतून। विनिमयवाचक बद्दल ऐवजी जागी बदली। दिकवाचक प्रत प्रति कडे लागी। विरोधावाचक विरुद्ध वीण उलटे उलट। परिणामवाचक भर